अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। निकाल काहीही लागो, मात्र जनतेनं हा निकाल स्वीकारला नसल्याचं वक्तव्य बाळासाहेब थोरात यांनी केलंय। विरोधी पक्षाला नाही तर जनतेला सुद्धा धक्का बसलेला आहे। कदाचित सत्ताधारी विजयाचा आनंद मानित असले तरी जनतेनं हा निकाल स्वीकारला असे काही दिसत नाही। ईव्हीएमवर शंका यावी अशा अनेक गोष्टी आता पुढे येत आहेत, त्याची खातरजमा करावी लागणार आहे। असं काय 3 महिन्यामध्ये घडलं की एवढा मोठा बदल व्हावा? आम्ही लोक तर प्रत्येक मतदाराच्या संपर्कात असणारे लोकप्रतिनिधी आहोत। असं असताना असं घडलं काय? नेमकं काय बदल असा घडला? कोणत्या कारणानं लोकांनी अशा प्रकारचा निकाल दिला? असं ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस अनेक गोष्टी ईव्हीएमच्या बाबतीत शंकास्पद आम्हाला वाटतायत। आणि म्हणून माननीय आमचे अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे देशाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी सुद्धा या बाबतीतलं शंका व्यक्त केलेली आहे। ती शंका माझ्याही मनामध्ये आहे। सर, हिंदी में जानना चाहेंगे किन मुद्दों पर बात हुई आज? हिंदी में जानना चाहेंगे आज किन मुद्दों पर चर्चा होगी? सर, हिंदी में जानना चाहेंगे। नाही, काहीतरी हा घडलं हे तर वेगळं आहे, म्हणजे कल्पनेच्या पलीकडचं आहे, ही वस्तुस्थिती आहे। मी निवडणुका लढतो आणि माझा संपर्क हा माझ्या मतदारसंघातल्या आणि तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंबाशी माझा कनेक्ट आहे। त्यांना सुद्धा हे खरं वाटत नाही, त्यावेळेस आता कोणाला खरं वाटणार आहे? नाही, उभारी होईल, कारण जनता निश्चितपणे जनतेच्या मनामध्ये सुद्धा खूप शंका या बाबतीत आहेत। जनता आमच्या बरोबर राहील आणि जनतेला बरोबर घेऊन हा लढा आम्ही लढू आणि पुन्हा एकदा जे काही भांडाफोड करायचं त्यांचं ते झाल्याशिवाय राहणार नाही खात्री मला आहे। सर, हिंदी में जानना चाहेंगे आज किन मुद्दों पर चर्चा होने वाली है, किन मुद्दों को लेकर बात होगी? जी सर, थोड़ा सा की आता यापुढे ज्या निवडणुका होतील तिथे त्या स्वबळावर लढाव्याचं ठाकरेंच्या नेत्यांनी भूमिका घेतली। नाही, ठीक आहे, तो विषय वेगळा आहे। तो ज्याचा त्याचा अधिकार असतो, स्वतःच्या बळावर लढायचं, कसं बरोबर घेऊन जायचं, कशात आम्हाला या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढता येईल याचा विचार आम्ही निश्चितपणे करू, जे योग्य असेल ते करू। परंतु हे सगळंच अत्यंत वेगळं कल्पनेच्या पलीकडचं आहे। हिंदी में जानना चाहेंगे। काँग्रेसचे आता आमदार किती राहतील हा प्रश्न आहे। काँग्रेसचे आमदार आता नाही, मला अरे एक मिनिट, काँग्रेसचे आमदार तुमच्या सोबत राहणार नाही असं भाजपचे नेते म्हणतात। आता असं आहे की त्यांना वाटतं तसं होणार नाही। काँग्रेसचे आमदार काँग्रेस बरोबर राहतील, जे एकनिष्ठ आहे ते तर राहतील। आपण मागचे अनुभव घेतलेला आहे, जे कोणी गेले त्यांनी उड्या मारलेले, ते पूर्वीचा जुना इतिहास तेच गेलेले आहेत। त्यामुळे आम्हाला काही त्या बाबतीत शंका नाही। हे सर्व आमदार निश्चितपणे काँग्रेसबरोबर राहतील आणि सर्वजण एकत्र पद्धतीनं विरोध जो आहे, सत्तेला विरोध जो करायचा योग्य ठिकाणी तो विरोध करतील आणि जनतेचे प्रश्न ठामपणे मांडतील याची खात्री मला आहे। सर्व बहुमत आल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरत नाहीये। एकनाथ शिंदे कुठं नाराज असल्याचं पाहायला मिळतं। एकनाथ शिंदे आज पीसी घेतायत, ते सामोरं जातात, आज मौन सोडतायत, काय नाही, शेवटी त्यांच्या कल्पनेच्या पलीकडेच सगळं घडलेलं आहे। हेच अजूनही गांगरून गेलेले अशा प्रकारची परिस्थिती आहे। त्यावेळेस आता तो निर्णय करताना शेवटी ती तानातानी तर होणारच आहे। थोरात साहेब, तुमच्या विरोधात उमेदवार होता, तो आता अशी वल्गन उठवतोय की थोरात साहेबांची खूप दहशत होती मतदारसंघामध्ये आणि ती दहशत संपवण्याचं काम आम्ही केलंय। आता यावा असं आहे, मीडिया आहे, सोशल मीडिया आहे, त्याचा किती गैरउपयोग करावा आणि संगमेर तालुक्यात दहशत होती असं म्हणावं, हे जनतेला माहिती आहे ना, माझ्या जनतेला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे। त्यामुळे त्याच्यावरती शंका बाळगण्याचं काही कारण नाही। अशोक चव्हाण यांनी असं एक वक्तव्य केलं आहे की ज्यांनी मला संपवलं आज त्यांचाच पराभव झालाय। नाही का, त्यांनी असं वक्तव्य त्रास दिला, असं आम्ही कोणता त्रास दिला त्यांना? त्यांचा कायम सन्मान होता, आम्ही कायम सन्मान ठेवला।
शेवटच्या क्षणापर्यंत सन्मान होता त्यांचा काँग्रेस. ते गेले त्यांच्या मनातला हेतू साध्य करण्याकरता ते गेलेले आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.